मंदाराक फोन लावते बघते येता काय ऐकायचं नाही पण बघते. हॅलो. अथवा 16 तारखेक येतो ना भात कापूक. 16 तारीख नाही पहिला 18 तारखेक तरी ये ना. 18 तारीख बुक असा. 18 तारीख नाही जमाचाच नाही. मला 20 तारखेक तरी ये ऍडजस्ट कर जरा वाच. 20 तारीख ना. हो महिनो 2.5 महिनो आधी बुक केलेला असा नसता ना. आधी करूचा लागता. मेले कट कर. हा हा चला. मेले योग बघणार नाही मेलेच्या घराकडे जातोय. ए मंदारा मेले बाहेर ये चल पटकन. एवढा अर्जंट नाही जमाचा भाऊ. ओ महिनो 1.5 महिना आधी बुक असेल सगळीकडे. नाही जमा. इकडं तांदळाची पेच केल्या मेल्या आणि खारातलं लोणचं तुका आवडतं म्हणून चल पटकन. अरे बापरे. सॉरी. येते फक्त एक ना स्टोरी टाकतोय. लोक बघत नव्हतं पेज म्हटलं लगेच इलो. टाटा गुड बाय गया ना खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया ना.